हे गायज वेलकम बॅक टू माय चॅनल. टायटलवरून तुम्हाला कळत असेल की आज मी कोणत्या विषयावर बोलणार आहे. हा व्हिडिओ बनवण्याचं मेन रिझन म्हणजे कमर्शियल आर्ट्स म्हणजे काही लोकांना अजूनही माहीत नाही. सो माझ्या व्हिडिओमधून मी तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करणार आहे आणि हा व्हिडिओ हा पूर्ण इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ असणार आहे. सो लेट स्टार्ट. कमर्शियल आर्ट्स म्हणजे काय? तर कमर्शियल आर्ट्स म्हणजे काय सांगण्याआधी मी सांगेन की कमर्शियल आर्ट्सची कन्सेप्ट कोणी बनवली. तर कमर्शियल आर्ट्सची कन्सेप्ट बनवली अमेरिकन आर्टिस्ट अँडी वॉरहोल यांनी. अँडी वॉरहोल हे स्वतः एक उत्तम फोटोग्राफर होते, प्रोड्युसर होते आणि फिल्म डिरेक्टर होते आणि ही कला त्यांनी बनवली 1950मध्ये. मी यात जास्त डीपमध्ये जाणार नाही. मी फक्त एवढं सांगेन की ह्यात कमर्शियल आर्ट्स म्हणजे काय आणि कमर्शियल आर्ट्स मधून आपल्याला कुठे कुठे जॉब ऑपॉर्च्युनिटी मिळू शकतात. तर कमर्शियल आर्ट्स म्हणजे काय? तर कमर्शियल आर्ट्स म्हणजे प्रोडक्ट्स आणि सर्व्हिसेस लोकांपर्यंत पोहोचवणारी आणि लोकांना ते घेण्यासाठी प्रोत्साहन करणारी क्रिएटिव्ह पद्धतीने केलेली एक कला. कमर्शियल आर्ट्स कंप्लीट केल्यानंतर कुठे कुठे जॉब करता येतो? तर ग्राफिक डिझायनर म्हणून जॉब करता येतो, फोटोग्राफर, टायपोग्राफर, कॅलिग्राफर, इलस्ट्रेटर म्हणून मार्केटमध्ये जॉब करता येतो. ग्राफिक डिझायनर काय काय काम करतो? तर लोगो डिझाईन करणे. लोगो डिझाईन म्हणजे एखाद्या कंपनीचा, हॉटेलचा, हॉस्पिटलचा जो लोगो डिझाईन केला जातो तो डिझाईन करण्याचं काम कमर्शियल आर्टिस्ट करतो. तर कमर्शियल आर्टिस्ट अजून काय करतो? तर ॲडव्हर्टाईज करणे. ॲडव्हर्टाईज म्हणजे एखादी कंपनी आहे तिचं प्रोडक्ट डिझाईन करण्याचं काम प्लस त्याची ॲडव्हर्टाईज करण्याचं काम कमर्शियल आर्टिस्ट करतो. नुसतं प्रोडक्ट नाही तर एखादी सर्व्हिसेस असेल, म्हणजे आता आपण बघतो की LIC पासून ज्या ज्या सर्व्हिसेस आहेत त्यांचं त्या मार्केटमध्ये लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम ॲडव्हर्टायझर करतो. तर ॲडव्हर्टायझरला एक ॲडव्हर्टायझिंग करण्यासाठी एका टीमची गरज असते. त्या टीममध्ये फोटोग्राफर, टायपोग्राफर, कॅलिग्राफर, इलस्ट्रेटर हे असतात. तर यांची कामं काय असतात? तर फोटोग्राफरचं काम असतं ते प्रोडक्ट आहे त्याची क्रिएटिव्ह पद्धतीने फोटोग्राफी करणे प्लस ते त्याची ॲड शूट करणे. कॅलिग्राफरचं काय काम असतं? कॅलिग्राफरचं काम असतं की त्यावर जी कॅलिग्राफी केली जाते त्या ॲडसाठी ती डिझाईन करण्याचं काम, कॅलिग्राफी करण्याचं काम हे कॅलिग्राफर करतो. टायपोग्राफरचं काय काम? तर टायपोग्राफर म्हणजे प्रोडक्टवर जो फॉन्ट असतो तो डिझाईन करण्याचं काम तो टायपोग्राफर करतो. इलस्ट्रेटर आपण भरपूरशा ॲड अशा बघतो ज्या इलस्ट्रेटिव्ह पद्धतीने शूट केलेले असतात. प्लस आजकाल एक नवीन ट्रेंड आला आहे की वेगवेगळ्या फिल्म्समध्ये आपण इलस्ट्रेशन बघतो. ते डिझाईन करण्याचं काम एक इलस्ट्रेटर करतो. कमर्शियल आर्टिस्ट फक्त ॲडव्हर्टायझिंग करण्याचं काम करतो असं नाही, तर फोटोग्राफीमध्ये जॉब करताना दिसतो. फोटोग्राफीमध्ये लँडस्केप फोटोग्राफी, ट्रॅव्हल फोटोग्राफी, वाईल्ड लाईफ फोटोग्राफी, फॅशन फोटोग्राफी, टेबल टॉप फोटोग्राफी म्हणजे आपण म्हणतो ती फोटोग्राफी त्यामध्ये जॉब करतो. एवढंच फोटोग्राफीमध्ये एवढंच करतात असं नाही, तर फिल्म इंडस्ट्रीमध्ये ॲज अ DOP म्हणून जॉब करतात. DOP म्हणजे डायरेक्टर ऑफ फोटोग्राफी, तिथेही जॉब करताना दिसतो. फिल्म इंडस्ट्रीमध्ये आर्ट डिरेक्शन करता येतं, व्हिज्युअलायझर म्हणून काम करता येतं. व्हिज्युअलायझर आणि आर्ट डिरेक्टर ह्या दोघांचं तेवढंच महत्त्व असतं जेवढं एका एका डिरेक्टरचं असतं. आणि ज्यांना वॉल पेंटिंगची आवड असते ते वॉल पेंटिंगमध्येही काम करतात. वॉल पेंटिंगमध्ये भरपूर सारा पैसा कमवता येतो. तर असं क्रिएटिव्ह फील्ड आहे. सो हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. ज्यांना या फील्डमध्ये इंटरेस्ट आहे त्यांना व्हिडिओ शेअर करा आणि सबस्क्राईब केलं असेल सबस्क्राईब करा. आणि या व्हिडिओच्या शेवटी माझं मी काम अपलोड करतोय, सो तेही आवडलं तर लाईक करा. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, नमस्कार.